headed to Amba for a ride, and yes, let's enjoy it. चला चला चला. पेट्रोल का भाव बढ़ रहा है. This is where the ride officially begins after the first fuel stop. अभी पहले करेंगे नाश्ता और फिर जाएंगे अम्बा घाट. Yes sir. XDI gang, XDI. XDI. Only XDI. गोवा जायचं म्हणून एक्साइटेड. असं काय? अरे मी फोटो नाही व्हिडिओ काढतोय रे. एवढा जे काय घेशील ते रे.
एकदमच फास्ट पण जाते 2-3 सेकंदातच होते मजा आहे जागेची आलंय तर मग मला असं वाटतं मी परत तर लगेच येणार नाही. मगर नाही ना माहित नाही मगर आली. इकडून जातो असं ओके चालेल मी सरळ जाणार. आणि शॉर्टकटनं आम्हाला बरं पडेल ठीक आहे मग ओके अमेझिंग राईड डन. गुड डे. चलो चांगली गाडी राहील येस धमाल. व्हिडिओ टाकूया आपण आणि बघूया काहीतरी व्हिडिओ नक्की नक्की.